ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त कटिंगच दाखवणार आहे। चला तर मग सुरुवात करूया। नमस्कार, मी शुभांगी नलवडे। आज मी तुम्हाला कटिंग कसं करायचं आहे ते शिकवणार आहे। खूप जणांची कटिंगमध्ये मिस्टेक होते, त्यामुळे मी ही मिस्टेक होऊ नये म्हणून हे तुम्हाला कटिंग व्यवस्थित कसं करायचे ते दाखवणार आहे। ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त कटिंगच दाखवणार आहे। चला तर मग सुरुवात करूया। सर्वात आधी व्यवस्थित जी आपण कपड्यासाठी जी लाईन खिचली ती कट करून घ्यायची। सर्वात आधी आपण पाठीमागचा गळा कापायचा आहे। पाठीमागचा गळा कापताना या लाईन वरून इथे येऊन आपल्याला इथे थांबायचं आहे। मी तुम्हाला आता कट करून दाखवते। एकदम व्यवस्थित कटिंग करायचं आहे। इथे आल्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंच क्रॉस कापायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथून हा पाठीमागचा जो लाईन खिचलेली आहे ती कापायची आहे। इथून कापून आपल्याला या लाईनवर इथेच थांबायचं आहे। मी तुम्हाला सांगितलं होतं इथे डॅश मारून घेतली, इथे जायचं नाही। इथे आल्यानंतर इथे थांबून इकडे आपल्याला या साईडला कापायचं आहे। या साईडला कटिंग करताना एकदम व्यवस्थित कापून घ्यायचे। इथे येऊन इथे आपल्याला थांबायचं आहे। हा आपला एक पार्ट झालेला आहे कटिंग करून, हा मी साईडला ठेवते। त्यानंतर आपल्याला कटोरी कटिंग करायची आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे। सगळ्यात आधी आपल्याला हा गोल कापायचा आहे। कापताना एकदम व्यवस्थित कापायचं आहे। कैचीला जर धार असेल तर एकदम शेंड्यावर कैची चालवायची आहे। कटिंग करताना आता आपल्याला गळा कटिंग करून घ्यायचा आहे। हा गळा मी कापलेला आहे, हा आता साईडला करून आपण आता पुढचा मुंडा कापायचा आहे। हा आधी कापून घेऊन इथपर्यंत येऊन थांबायचा आहे। हा आपला झालेला आहे पार्ट एक कापून। आता आपण कटोरी ही कापणार आहे। कटोरी कापताना ह्या लाईनवर न येता खालच्या लाईनवर जायचं आहे। त्यानंतर आपल्याला कटोरीचा हा व्ही शेप कापायचा आहे। व्ही शेप कापताना ह्या पॉइंटवर येऊन आपण थांबून कैची ह्या साईडला फिरवून घ्यायची आहे। सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला नक्की समजेल आणि कटिंग करताना तुमची चुकी अजिबात होणार नाही। आता आपण योगापट्टी काढून घेऊया। योगापट्टी काढताना आपल्याला 3 व 3.5चा कपडा लागणार आहे। जेवढं आपण छातीचं माप घेतलेलं आहे 11, तेवढंच डॅश करून घ्यायची आहे। व नंतर इथून अशी लाईन खेचून आपल्याला ही एक सरळ लाईन खेचून घ्यायची आहे। त्यानंतर एका साईडून 3.5 व एका साईडून 3 घेऊन आपल्याला असा गोलवा तयार करायचा आहे। ही आपली झालेली आहे योगापट्टी। आता आपण कट करून घ्यायची आहे। कट करताना 3 इंचाची पट्टी आहे तिथून स्टार्ट करून आपल्याला सरळ बाहेर निघायचं आहे व त्यानंतर इथून इकडे येऊन इथपर्यंत थांबायचं आहे। आता आपल्याला हा 3.5चा पॉइंट कटोरीच्या बाजूला येतो व हा 3चा पॉइंट कमरेच्या बाजूला येतो। ही झाली आहे आपली योगापट्टी कापून। बघा, एकदम सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा। डायरेक्ट ब्लाउजवर माप घेऊन तुम्ही कटिंग करू शकता। आता आपण हात कट करून घेऊया। हात कट करताना हा 4 भागाचा हा पहिला शेप कापून घेऊया। हा शेप पूर्ण बाहेर निघायचे। आता आपण हा कपडा खोलून हा खड्डा शेप कापणार आहे। हा आपला पूर्ण ब्लाउज झालेला आहे। इथे टक्सची खून करून घेऊया। हा ब्लाउज आपला कट करून झालेला आहे। हा आपला ब्लाउज कटिंग करून झालेला आहे। हा आपला हात आहे, ही आपली योगापट्टी आहे। हा आपला पाठीमागचा भाग आहे, हे आपले पुढील दोन्ही भाग आहेत।
आता आपण अस्तरवर कसं कापायचंय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अस्तरवर कटिंग करताना खूप जणांचं कटिंग चुकतं, त्यामुळे व्यवस्थित तुम्हाला दाखवणार आहे कसं कटिंग करायचंय ते. चला तर पहिला कपडा आपण हातरूया. सर्वात आधी आपण ब्लाउज पीसची घडी घालून घेऊया. ब्लाउज पीसची घडी घालून बंद बाजू मी माझ्याकडे ठेवलेली आहे. त्यानंतर आपण पाठीमागचा भाग घेऊया. पाठीमागचा भाग घेताना बंद बाजूला हा पाठीमागचा भाग ठेवलेला आहे. आता आपण फ्रंटचे भाग घेऊया. फ्रंटचे भाग घेताना अर्धा इंचाचा गॅप सोडायचा आहे कपड्यामध्ये. आता आपण योगापट्टी ठेवूया. योगापट्टी ठेवताना जसा आपण ब्लाउज कापलेला तसा ठेवलाय मी. आता आपण हात ठेवून घेऊया. हा मी जो शिल्लक कपडा आहे तो मी हातासाठी जॉईंटला वापरणार आहे. हे बंद बाजूला ठेवून घ्यायचं आहे. हा कुठेही ठेवला तरी चालतो, मोठ्या काठापाशी हात आले पाहिजे. आता आपण कट करून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपण कट करून घेऊया. कट करताना हा गळा कट करायचा नाही. अर्धा इंच एक्स्ट्रा कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपण हात कट करून घेऊया. हा आपला ब्लाउज झालेला आहे कटिंग करून. तर हा आपला पूर्ण झालेला आहे ब्लाउज कटिंग करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.